वामन अवतार। देवगणांना जिंकायचा पण करून असुरराज बलीने आपले गुरु शुक्राचार्यांच्या देखरेखेखाली विश्वजित यज्ञ आयोजित केला। यज्ञाच्या पवित्र अग्नीतून त्याला अजिंक्य रथ, प्रलयकारी अस्त्रे आणि कवच प्राप्त झालं। आता स्वर्ग दूर नव्हता। कवच परिधान करून अजिंक्य रथावर आरूढ होऊन आपल्या सेनेसह बलीने स्वर्गावर आक्रमण केलं। इंद्राच्या दरबारात तर कोणालाही याचा पत्ताच नव्हता। सेनेच्या भयंकर आवाजाने तिन्ही लोक थरथरू लागले। इतक्यात एका देवगणाने बातमी दिली की बलीने सेनेसह स्वर्गाला वेढा घातला आहे। काय करावं ते न सुचून इंद्र बृहस्पतीकडे गेला। त्याने शंका व्यक्त केली की बलीकडे अद्भुत शक्ती असल्याने कदाचित देवांचा त्याच्या पुढे टिकाव लागणार नाही, जिंकणं अशक्य होतं। बृहस्पतीने त्याला सल्ला दिला की बली या क्षणी अजिंक्य असल्याने राजधानी सोडून जाणं आणि योग्य वेळेची वाट पाहणंच उचित ठरेल। इंद्राला समजेना की अशी किती वेळ वाट पाहायची। तेव्हा बृहस्पतीने त्याला सांगितलं की जेव्हा आपल्या गुरुचा आज्ञाभंग केल्यामुळे गुरु त्याला शाप देतील तेव्हा त्याला हरवता येईल। इंद्रासह सर्व देवगण स्वर्ग सोडून गेले आणि बलीने आपल्या सेनेसह स्वर्गावर ताबा मिळवला। बली आता त्रैलोक्याचा स्वामी बनला होता। ही बातमी ऐकून देवी अदितीने भगवान विष्णूंची प्रार्थना केली। विष्णूंनी तिला सांगितलं की बली अजिंक्य आहे, पण तरीही ते तिच्या पुत्रांचं रक्षण करतील। श्री विष्णूंनी एका बटू ब्राह्मणाचं रूप घेतलं आणि काही दिवसांनी बलीच्या यज्ञाच्या ठिकाणी गेले। वामनाच्या तेजाने ती जागा उजळून निघाली। शुक्राचार्यांना तर वाटलं की प्रत्यक्ष सूर्यदेवच यज्ञासाठी आले आहेत, पण डोळे स्थिर झाल्यावर पाहतात तर एक छोटासा ब्राह्मण यज्ञवेदीकडे येत होता। त्याचं स्वागत करायला बली स्वतः उठला। वामनाच्या आगमनाने त्याला स्वतःचा सन्मान झाल्यासारखं वाटलं। बलीने वामनाला आदराने वंदन केलं, त्याचे पाय धुतले आणि त्याला बसायला आसन दिलं। बलीने वामनाला त्याची इच्छा विचारली आणि सोनं, हत्ती, घोडे, राजवाडा जे हवं ते निःसंकोचपणे मागायला सांगितलं। पण वामनाने मात्र फक्त एक जमिनीचा तुकडा मागितला, फक्त 3 पावलं जमीन। ते ऐकून बलीला आश्चर्य वाटलं। त्याला वाटलं की वामनाच्या लहान वयामुळे त्याला नीट समजलं नसावं, कारण बली त्याला त्रैलोक्याचं राज्य द्यायला तयार झाला असताना वामनानं फक्त 3 पावलं जमीन मागितली होती। वामन म्हणाला की ज्या व्यक्तीचं समाधान 3 पावलं भूमीने होत नाही तो त्रैलोक्य मिळाल्यावरही समाधानी होणार नाही। वामनाने पुन्हा स्पष्ट केलं की त्याला फक्त 3 पावलं जमीनच हवी आहे। शेवटी बली हसला आणि 3 पावलं जमीन वामनाला द्यायला तयार झाला। पण आता शुक्राचार्यांच्या डोक्यात लख प्रकाश पडला। त्यांना कळलं की हा विष्णूशिवाय अन्य कोणी असूच शकत नाही। त्यांनी बलीला समजावलं की हा वामन म्हणजे विष्णू आहे आणि तो देवांना मदत करायला आला आहे। पण बली म्हणाला की आता काहीही होऊ शकत नाही, कारण त्याने वचन दिलं होतं। शुक्राचार्यांनी त्याला वचन मोडायला सांगितलं। शुक्राचार्यांनी त्याला समजावलं की आणीबाणीच्या वेळी वचन मोडण्यात काहीही गैर नाही। बली स्वतःचं आणि स्वतःच्या वंशजांचं भविष्यच संकटात टाकत होता। एका क्षणासाठी बली स्तब्ध झाला, पण नंतर तो म्हणाला की महान भक्त प्रल्हादाचा नातू बली काहीही झालं तरी आपलं वचन मोडणार नाही।
काहीही झालं तरी तो वामनाला 3 पावलं जमीन देणारच. बलीने आपला सल्ला नाकारलेला पाहून शुक्राचार्यांना भयंकर राग आला आणि त्यांनी बलीला शाप दिला की त्याचं आणि असुरांचं निश्चित पतन होईल. बलीची पत्नी सुवर्णकुंभ घेऊन वामनाचे पाय धुण्यासाठी पुढे आली, पण वामनाचा आकार आता वाढू लागला. बली आणि अन्य ऋषी ते पाहून आश्चर्यचकित झाले. वामनाने 3 पावलं मोजायला सुरुवात केली. आपल्या पहिल्या पावलाने त्याने संपूर्ण पृथ्वी आणि दुसऱ्या पावलाने स्वर्ग व्यापून टाकले. आपला गुरु शाप देत असूनही बलीने आपलं वचन मोडलं नाही हे पाहून वामन प्रसन्न झाला. पण त्याने बलीची आणखीन कठोर परीक्षा घ्यायची ठरवलं. त्याने बलीला विचारलं की त्याने 3 पावलं जमीन देण्याचं वचन दिलं होतं, पण आता त्याच्याकडे द्यायला काहीच उरलं नाही. मग तो आपलं वचन कसं पूर्ण करणार? हे ऐकून बली हसला. त्याने वामनासमोर आपलं मस्तक झुकवलं आणि वामनाला 3रं पाऊल त्याच्या डोक्यावर ठेवायला सांगितलं. बली म्हणाला की आता यापेक्षा मौल्यवान त्याच्याकडे दुसरं काहीच नाही. बलीचं उत्तर ऐकून वामन प्रसन्न झाला. आपल्या गुरूंनी शाप दिला असूनही त्याने दिलेलं वचन पाळलं होतं. कठोर संकटातही बलीचं धैर्य असामान्य होतं. वामनाने बलीला विष्णुलोकात स्थान दिलं, जे देवगणांनाही दुर्लभ होतं. तसंच वामनाने बलीला अमरत्व आणि त्या संपूर्ण युगात त्रैलोक्याच्या स्वामित्वाचं वरदान दिलं.